मी थोडीशी मेथी घेतली होती. आता हे मी सगळं एकत्र मिश्रण सगळं एकत्र करून घेणार आणि आपण आता त्यात थोडं पाणी टाकून एकत्र मळून घेऊ. आपण तिखट टाकणार आहे 1.5 चमचा. 1 छोटा चमचा आपण त्यात आता ओवा ॲड करणार आहोत. आपण आता हे पहिलं मळून घेऊ व्यवस्थित. आपण आता थोडंसं असं हिंग घेतलंय, मी त्यात पाणी टाकलंय. आपण आता ते हिंगाचं पाणी टाकू. हे मिश्रण आपल्याला लाटायचे आहेत, अशा पद्धतीने ते मळून घ्यायचे. आपण आता त्यात टाकणार आहोत 2 चमचे सफेद तीळ. आपण आता त्याच्यात थोडं तेल टाकून व्यवस्थित असं मळून घेऊ. हे आपल्या अशा पद्धतीने मळून झालेलं आहे. आपण हे 5 मिनिटं ठेवू, नंतर करायला घेऊ. पीठ मळून 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता अशा पद्धतीने एक साईडचे गोळे करून घेऊ. आपण आता लाटायला घेऊ. हलक्या हाताने लाटायचं. थोडंसं तव्यावर आपण तेल टाकू. एक साईडने व्यवस्थित शेकलाय, आपण आता तो परतून घेऊ. मेथी पराठ्याचे खूप प्रकार आहेत. आपण नुसत्या गव्हाच्या पिठाचा पण बनवू शकतो. आता हा व्यवस्थित एक साईडने चांगला शेकलाय. आपण एक साईड शेकून घेऊ आणि नंतर आपण आता चांगला परतून झालाय. आपण आता तो काढून घेऊ. अशा प्रकारे पण आपण सगळे पराठे असेच बनवून घेऊ. अशा पद्धतीने आपले मेथी पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही ग्रीन चटणी नाहीतर टोमॅटो सॉस बरोबर वाढू शकता.